सबस्क्राइब करा सिद्धीज किचन चॅनल आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका। नमस्कार, सिद्धीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत। तर आज आपण मालवणी पद्धतीमध्ये घावण्याची रेसिपी बघणार आहोत। तर सुरुवातीला मी इथे तांदूळ घेतलेले होते। त्यानंतर हे तांदूळ मी स्वच्छ पाण्याने 4-5 वेळा धुवून घेतले। धुवून झाल्यानंतर हे तांदूळ मी इथे चाळणीत ठेवलेले आहेत, म्हणजे जेणेकरून ह्या तांदळातलं पाणी संपूर्ण निघून जाईल। ह्या तांदळाचं पाणी काढल्यानंतर आता हे तांदूळ मी एका कॉटनच्या कपड्यावर वाळत घालणार आहे। आणि हे तांदूळ वाळवण्यासाठी त्यासाठी इथे आपल्याला हे तांदूळ इथे वतायचं आहे आणि त्यानंतर हळूहळू हाताने पसरून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपले हे तांदूळ उन्हामध्ये 4-5 दिवसांमध्ये सुकून येतील। त्यानंतर हे आपले तांदूळ सुकल्यानंतर घरघंटीवरनं हे आपल्याला दळून घ्यायचं आहे। तर एका टोपामध्ये आपल्याला 2 कप तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आहे। यामध्ये इथे तुम्हाला जेवढे जास्तीचे घावणे हवे असतील तर त्या अंदाजाने तुम्ही इथे जास्तीचं पण पीठ टाकू शकता, पण मी इथे 2 कपच तांदळाचं पीठ घेतलेलं आहे। त्यानंतर ह्या पिठामध्ये मध्ये मध्ये आपल्याला पाणी ओतून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं पातळ पीठ होताना ह्याचे मध्ये मध्ये गुठळ्या होणार नाही आणि हे सतत ढवळायचं आहे। ढवळून झाल्यानंतर यामध्ये आता आपल्याला मीठ टाकायचं आहे। मीठ टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला ह्यामध्ये पाणी ओतून परत हे मिक्स करून घ्यायचं आहे पीठ। हे पीठ सतत मिक्स केल्याने आपल्या पिठामध्ये गुठळ्या तयार होत नाही, त्यामुळे हे घावण्याचं पीठ सतत मिक्स करावं लागतं। तर इथे आपलं मस्तपैकी घावण्याचं पातळ पीठ तयार झालेलं आहे, हे तुम्ही सुद्धा पाहू शकता। त्यानंतर जे आधी मी इथे गॅसवर मीडियम फ्लेमवरती भिडं तापत ठेवलेलं होतं ते आता तापलेलं आहे। तर आता ह्याला आपण तेल लावून घेऊयात। तेल लावून झाल्यानंतर जे आधी आपण घावण्यासाठी तांदळाचं पीठ पातळ तयार केलं होतं ते पीठ मी इथे एका पेल्याच्या सहाय्याने ह्या भिड्यावरती टाकून घेणार आहे। ह्या पद्धतीने घावण्याचं पीठ भिड्यावरती टाकल्यानंतर आता ह्यावरती आपण 1 मिनिटासाठी झाकण ठेवून देऊयात। तर इथे आपलं 1 मिनिट झालेलं आहे। तर आता आपण याचं झाकण ओपन करून पाहूयात की आपल्या घावण्याला जाळी आलेली आहे की नाही ते। तर इथे तुम्ही पाहू शकता, इथे आपल्या घावण्याला छानपैकी जाळीसुद्धा आलेली आहे। तर इथे तुम्ही पाहू शकता की आपल्या घावण्याला छानपैकी कडा सुटत आलेली आहे। तर आता मी हा घावणा एका परातीमध्ये काढून घेते। तर आता आपल्याला बाकीचे घावणे सुद्धा याच पद्धतीने करून घ्यायचे आहेत। तर त्यासाठी मी इथे तेल लावलेलं आहे। तेल लावल्यानंतर ह्या भिड्यावरती तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आहे। तांदळाचं पीठ ओतल्यानंतर आता या भिड्यावरती झाकण ठेवून देऊयात। झाकण ठेवल्याने आपल्या ह्या घावण्याला छान जाळीसुद्धा येते। तर आता आपण झाकण ओपन करून पाहूयात की आपल्या घावण्याला जाळी आलेली आहे की नाही ते। तर इथे तुम्ही सुद्धा पाहू शकता आपल्या घावण्याला जाळी छान आलेली आहे। आणि तुम्ही इथे बघितलात का, माझे भिड्यावरचे घावणे अजिबात चिकटत नाही आहेत। तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने घावणे ट्राय करून बघा, तुमचे सुद्धा अजिबात चिकटणार नाही। आणि हे घावणे एकदा भिड्यावरती टाकलेत की सारखं परतून घ्यायचं नाही। तर इथे तुम्ही सुद्धा पाहू शकता की हा सुद्धा आपला घावणा रेडी झालेला आहे। छान जाळीदार घावणे एका परातीमध्ये काढल्यानंतर त्याचे आता आपण घडी करून घेऊयात या घावण्याचे।
तर मित्रांनो, तुम्ही ते सुद्धा पाहू शकता की आपले मऊ लुसलुशीत असे छान जाळीदार घावणे रेडी झालेले आहेत, ते सुद्धा मालवणी पद्धतीमध्ये। तर ह्या पद्धतीची रेसिपी तुम्ही घरी बनवून जरूर ट्राय करून बघा। कशी झाली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा। आणि तुम्हाला हा आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा।